पण बंद झालं तसं केल्यामुळे थांबते नाही तर सम ऐकत नाही पालखी आता बघ हालते लगेच थांबत नाहीत आरती पूर्ण होऊन देत नाहीत खाली खाली मजबूती आडवाडी जरा पण एवढंच
सगळ्यात नाही भेटलं आणि ते वर डिवायडरमध्ये दिसत नाही का भेटलं नाही नाही आपली बालकी वळली बघ आपली बालकी वळली कोणाची आपली वळली का आपली वळली 3-4 झाले आता दरसारखं दरवर्षी कोणाही